कोण विरोधक आहे सध्या मला हेच कळत नाही. सगळ्याच म्हणून सरकारमध्ये तो विरोधक कोण आहे, दडकी भरायचं काय कारण? हां, कोणाचे चांगलं एवढी शक्ती बघून चांगलं वाटलं पाहिजे मला. तसं आता इलाज करायची गरज आहे. ठीक आहे, नेते भेटून आले, सहानुभूती दाखवली, आपापले स्टेटमेंट दिले, त्याचं स्वागतच आहे. सध्या मी तरी तणावात आहे की 5000 किलोमीटर यात्रा कशी पार करायची. बाकी दुसऱ्यांविषयी विचार करण्यासाठी माझी यात्रा मला वेळ नाही मिळाला सगळे बघायला, बातम्या वगैरे. पण जे काही मी व्हॉट्सअपवर रोज पाहिला, ते प्रतिसाद सगळ्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेला आहे. इतका मोठा प्रतिसाद, म्हणजे माझी अपेक्षा नव्हती असं काही. मला वाटत होतं दर्शनं होतील आणि कार्यकर्त्यांच्या भेटी होती, पण हे जणू रॅली झाली, सत्कार झाला, जेसीबीनी फुलं उधळली आणि माझा आवाज आज पहिल्याच दिवशी केलेला आहे. प्रचंड प्रतिसाद, सुंदर दर्शन आणि सुंदर दर्शन हे झालं. आता मी आजच्या दिवसाच्याकडे अत्यंत उत्सुकतेने पाहत आहे. मी ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वराचं दर्शन करायला आता निघालेली आहे. त्याच्यानंतर भीमाशंकर. आता मी त्र्यंबकेश्वरला जाणार. त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेतल्यानंतर मी नांदूर, शिंगोटे, सिन्नर, संगमनेर मार्गे पुण्याकडे जाणार. पिंपरी चिंचवड येथे सत्कार आहे आणि त्याच्यानंतर भीमाशंकर. आता असा आमचा कागदावर लिहिलेला कार्यक्रम असतो. म्हणजे काल माझे 5च स्वागत पॉईंट होते, पण मला वाटतं 46-47 ठिकाणी माझं स्वागत झालं. आज लोकांना विनंती केली आहे की तसं करू नका, नाहीतर मंदिरं बंद होतील. तर बघू आजचा दिवस कसा जाईल. राजकीय वर्तुळात चर्चा आहे, विरोधकांना भडकी पडली. कोण विरोधक आहे सध्या मला हेच कळत नाही. सगळ्याच म्हणून सरकारमध्ये तो विरोधक कोण आहे, दडकी भरायचं काय कारण? हां, कोणाचे चांगलं एवढी शक्ती बघून चांगलं वाटलं पाहिजे मला. ही शक्ती कुणाची आहे? कार्यकर्त्यांची इच्छा आहे की पंकजा ताईंनी नवीन मार्ग आता अवलंबवा. काय नवीन मार्गच आहे? देवाचा, देवाच्या भक्तीचा. ताई, निवडणुका होईपर्यंत काही होऊ शकतं अशी जी मागणी आहे, त्याच्यामुळे मंदिरं जे आहे ते लष्कराच्या ताब्यात देण्यात यावे अशी मागणी आहे ती प्रकाश आंबेडकर यांनी केलेली. मला असं वाटत नाही की आपल्या देशाला एवढ्या अशा व्यवस्थेची गरज आहे. हा सहिष्णू विचारांवर चालणारा देश आहे. या देशामध्ये अनेक वेगवेगळ्या लोकांनी आक्रमण केले, अनेक वर्ष राज्यही केलं, तरी अशी परिस्थिती निर्माण झाली नाही. तर आता तर आपल्या देशामध्ये अत्यंत चांगल्या विचारांचं व्यक्ती राज्य करत आहेत. राज्य म्हणजे राज्याच्या महत्त्वाच्या भूमिकेत आहे. सुरक्षेला आपण मला नाही वाटत असं आवश्यकता आहे. जालन्यामध्ये अनेक मंत्री पण येऊन गेले, कुठेही असं आश्वासक भूमिका त्यांना पाहायला मिळाली. मला असं वाटतं एखादी लग्नगर कुठे तिथे जाणं, भेट देणं आणि आम्ही येऊन गेलो, आम्ही येऊन, हा वेगळा मुद्दा आहे. त्याच्यासाठी तुम्ही काय करता हा मुद्दा आहे. आता बऱ्याच वेळा अशा मंत्री असताना अशा घटना घडायच्या, सामूहिक बलात्कार असेल किंवा अघोर अत्याचार असेल, ते मी भेटच देईन असं नाही. मी भेट देणं टाळायचे, कारण त्या बिचाऱ्या लोकांचा एक मान, म्हणजे त्यांचं ते आपण कुठेतरी त्यांच्या झालेल्या दुःखांचं काहीतरी करतो आहे जग एक व्यासपीठ असं वाटतं. त्याच्यावर इलाज केला पाहिजे. तसं आता इलाज करायची गरज आहे. ठीक आहे, नेते भेटून आले, सहानुभूती दाखवली, आपापले स्टेटमेंट दिले, त्यांचं स्वागतच आहे. आता त्यांनी ह्याच्यावर बसून विचारमंथन करून याच्यातनं करत असा मार्ग काढता येईल हे म्हटलं पाहिजे. तीन चाकाचं सरकार आहे, मुख्यमंत्री शिंदे आहेत. आता हे बघा, सध्या मी तरी तणावात आहे की 5000 किलोमीटर यात्रा कशी पार करायची. बाकी दुसऱ्यांविषयी विचार करण्यासाठी माझी यात्रा नाही. थँक्यू.